नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज मी तुम्हाला गावसारख्या पद्धतीने फोडून अंड्याचं कालवण बनवून दाखवणार आहे। पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। त्यासाठी बघा 3 अंडी घेतलेले, 3 अंड्याचं मी कालवण बनवून दाखवणार आहे। त्यासाठी बघा मसाला मी तुम्हाला सांगते। 1 चमचा डाळ आहे, याला भाजकी डाळ सुद्धा बोलतात। 1 गड्डी लसूण आहे, छोटा तुकडा 1 सुक्या खोबऱ्याचा आहे, मी भाजून घेतलेला आहे गॅसवर। जिरा भाजून घेतलेला 1 चमचा, धने 1 चमचा भाजून घेतलेला आहे, सफेद तीळ 1 चमचा भाजून घेतलेला आहे, 1 इंच आलं मी बारीक तुकडे करून घेतलेले आहे, 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि थोडीशी कोथिंबीर। एवढा मसाला मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे। ह्या मसाल्यामध्ये 6 अंड्याचं पण कालवण होऊ शकतं। मिक्सरला बघा मसाला मी बारीक करून घेतलेला आहे। कढई गरम करत ठेवली आहे, त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया। 1 चमचा तेल टाकलेलं आहे, तेल चांगलं गरम होऊन देऊया। तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये 1 तेजपत्ता आणि 1 मोठ्या आकाराचा कांदा बघा बारीक कापून घेतलेला आहे। कांदा चांगला भाजून घ्यायचा। कांदा बघा भाजलेला आहे, तर ह्याच्यामध्ये बघा 1 छोट्या आकाराचा टमाटर मी कापून घेतलेला आहे, ते पण आपण थोडंसं हलकंसं परतून घेऊया। टमाटर परतून घेतलेलं आहे बघा। आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे, जरा हलवून घेऊया। हलवून घेतलेला आहे। आता ह्याच्यामध्ये जो मिक्सरला मसाला बारीक केला होता ना, तो टाकून घेऊया आणि थोडासा आपण याला परतून घ्यायचा आहे। मसाला टाकल्यानंतर बघा हलकंसं मी परतून घेतलं 1 मिनिटभर। आता ह्याच्यामध्ये बघा मिरची पावडर टाकायची, नुसती मिरची पावडर आहे, तुमच्या तिखटाप्रमाणे टाका। मी 1.5 चमचा टाकलेली आहे। ह्याच्यामध्ये 1 चमचा गरम मसाला पावडर, ह्याच्या सगळ्यांच्या व्हिडिओ टाकलेले आहेत। आता ह्याला थोडंसं आपण परतून घ्यायचं। ही गावाकडच्या पद्धतीचं मी तुम्हाला फोडून अंड्याचं कालवण दाखवते, 1 नंबर चव लागणार। तुम्ही माझ्या पद्धतीने करून बघा। आता हे हलकंसं बघा आपण परतून घेतलेलं आहे, तर ह्याच्यामध्ये आपल्याला 1 ग्लास पाणी ओतायचं। हे सगळं मी मीडियम गॅसवर केलेलं आहे, तर 1 ग्लास पाणी ओतलेलं आहे। तर हे तुम्हाला मी दाखवलं होतं, जो मिक्सरला मसाला मी जो बारीक केलेला आहे, ह्याच्यामध्ये तुम्हाला जर पाहिजे असेल तरी 6 अंड्याचं पण कालवण बनन। आता ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेऊया। तर मी हे मोठ्या मिठाचा वापर केलेला आहे। तर आणि हे चांगलं उकळून देऊया। उकळल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये अंडी फोडायची आहेत। कालवण बघा चांगलं उकळलेलं आहे, तर असं उकळून द्यायचं चांगलं आणि नंतर त्याच्यामध्ये अंडी फोडायची, म्हणजे आपला जो मसाला आहे ना तो चांगला शिजतो। आणि बघा एवढी ग्रेव्ही झालेली आहे, एकदम पातळ कालवण झालेलं आहे, छान अशी चव येते। तुम्ही माझ्या पद्धतीने एकदा करून बघा आणि रेसिपी आवडली तर लाईक करा आणि कमेंट करा। चांगलं उकळले बघा, तर आपण त्याच्यामध्ये अंडी फोडून घेऊया। तर अशा पद्धतीने बघा 1-1 अंडं फोडून त्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि हे गॅस मीडियम आहे, मीडियम गॅसवर करायचं। तर हे अंडं फोडलं की लगेच हलवायचं नाही आहे। हे बघा आपलं कालवण चांगलं उकळतंय, त्याच्यामध्ये बरोबर अंडं आपलं हे शिजून निघतं, पण हे 1 नंबर चवीला कालवण लागतं। तर आपण हे असंच 1 मिनिटभर चांगलं शिजवून देऊया। आता बघा मिनिटभर बघा मी अंडं फोडल्यानंतर शिजवून दिलेलं आहे। तर आता आपण हलवून घ्यायचं याला, थोडंसं जास्त असं हलवायचं नाही आहे आपल्याला। बघा असे 3 अंडी आपण फोडलेली आहे, त्याच्यामध्ये मस्त असं कालवण लागतं। तर हे असं चांगलं शिजून देऊया आपण। बघा अंड्याचं कालवण आपलं असं मस्त असं शिजलेलं आहे आणि छान असं झालेलं आहे। जर तुम्हाला अजून पातळ पाहिजे असलं तर पातळ करायचं, 1 नंबर अशी चव लागते। तुम्ही अशा पद्धतीने करून बघा। जर आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।